नेवरी तालुका कडेगाव येथील बाळकृष्ण लक्ष्मण महाडिक विद्यालयाच्या संरक्षण भिंत कामाच्या उद्घाटनावेळी आमदार अनिलराव बाबर बोलत होते. ते बोलताना पुढे म्हणाले की टेंभू योजनेचे पाणी शेतकऱ्यांना देण्यासाठी माझ्या शेतातूनच नव्हे तर अंगावरून कॅनल केला तरी मला अडचण नाही. त्यांनी यावेळी बाळकृष्ण लक्ष्मण महाडिक विद्यालय जिल्हा क्रीडांगण मधून 680,000 रुपये मंजूर केल्याचंही सांगितलं. नेवरी गावाने माझ्या पहिल्या निवडणुकीच्या वेळी 80% मला मतदान केलंय. या गावचे उपकार मी कधी विसरणार नाही. शाळेच्या संरक्षण भिंतीचं काम माझ्या आमदार फंडातून होणार नव्हतं तरी मी ते मंजूर करून आणलं. गार्डी व नेवरी ही दोन्ही गावे माझीच आहेत, त्यामुळे याबाबत मी कधीच दुजाभाव करणार नाही असं ते बोलताना म्हणाले. यावेळी साहित्यिक सुनील चव्हाण, शिवसेनेचे सांगली जिल्हा प्रमुख संजय विभूते, रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव विलास महाडी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपापली मनोगती व्यक्त केली. या उद्घाटन प्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आबासाहेब देशमुख, ज्येष्ठ नेते रंगराव महाडिक, शिवाजी महाडिक, जालिंदर महाडिक, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष उद्धव महाडिक, प्रसाद महाडिक, मोहन सूर्यवंशी, इंद्रजित साळुंके, भाऊसुत चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक एस पी महाडिक व आभार व्ही एस नरवडे यांनी मांडले. रमेश जाधव, 7 स्टार न्यूज, बीटा.